संसार बहिणाबाईंची जात्यावरची ओळी म्हणजे चीनमध्ये कोरोना रुग्णसंख्येचा उद्रेक सुरू असताना तिथल्या कम्युनिस्ट सरकारने देशाच्या सर्व सीमा खुल्या केल्या आणि विलगीकरणाचे निर्बंधही हटवले. त्यामुळे भारतासह जपान थायलंड अमेरिका या देशांची चिंता वाढली आहे. 21 जानेवारीपासून सुरू होणाऱ्या चांद्र नववर्षासाठी चीननं 3 वर्षांपासून बंद केलेल्या सर्व सीमा खुल्या केल्या. सिरम इन्स्टिट्यूटच्या कोवॅक्स या लसीला बूस्टर डोस म्हणून पुढील 10 ते 15 दिवसात परवानगी मिळेल असं अदर पुनावाला यांनी म्हटलंय. कोवॅक्स लस ओमायक्रॉनशी लढण्यात कोविशिल्डपेक्षाही अधिक प्रभावी आहे, त्यामुळे बूस्टर डोस म्हणून कोवॅक्स सर्वोत्तम आहे असा दावा पुनावाला यांनी केलाय. मुंबई महानगरपालिका आता प्रत्येक बुधवारी तब्बल 10,000 मुंबईकरांच्या घरोघरी जाऊन डायबिटीस हायपरटेन्शन तपासणी करणार आहे. यात बाधित आढळणाऱ्यांवर आवश्यक उपचार, मार्गदर्शन आणि जनजागृती करण्यात येणार आहे. 200 आरोग्य केंद्रांच्या माध्यमातून ही मोहीम राबवली जाईल. स्वप्न ही त्रासदायक गुडघेदुखी आपले स्वप्न साकार करण्यासाठी नम्मा होमिओपॅथी आरोग्य संजीवनी. मुंबईकर एसी लोकलच्या गारेगार प्रवासाला पसंती देत असल्याचं दिसतंय. मध्य आणि पश्चिम रेल्वेवरील एसी लोकलमधून रोज प्रवास करणाऱ्यांची संख्या 2 लाखांच्या पुढे गेली आहे. साध्या लोकलमधील वाढती गर्दी आणि एसी लोकलचे तिकीट दर कमी केल्याचा हा परिणाम आहे. मुंबईत 2 महिन्यात 330 तर बेस्टच्या आगारात 26 ई चार्जिंग स्टेशन सुरू होणार आहे, त्यामुळे वाहनधारकांना माफक दरात चार्जिंग करता येणार आहे. शहरात ई वाहन खरेदी वाढू लागल्यानं ई चार्जिंग स्टेशन उभारण्याला प्राधान्य दिलं जात आहे. सातारा लातूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 काम गेल्या 5 वर्षांपासून सुरू आहे. माहुली कृष्णानगर या ठिकाणी तर रस्त्याचं काम खूपच संथगतीनं सुरू आहे, त्यामुळे धूळ आणि खोदलेले रस्ते यांचा त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. मुदत संपून देखील अद्याप या रस्त्याचं काम पूर्ण झालेलं नाही. नेरळ माथेरान टॉय ट्रेनला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. 3 लाख प्रवाशांना सेवा देऊन पार्सल सेवेत 2 कोटींची उलाढाल केली आहे. या टॉय ट्रेनच्या सेवेचा प्रवाशांनी उत्स्फूर्त स्वागत केलंय.